सोयाबीन शेतीशाळेच्या तिसऱ्या सत्रातील फवारणीची विद्राव्य खते या पाठामध्ये सर्वांचं स्वागत। मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माणसाला जगायला अन्न पाण्याची जीवनसत्वांची गरज असते। अन्नातून ती जीवनसत्व मिळाली नाहीत तर हळूहळू शरीरातील त्राण संपत जातो आणि मग शेवटी माणसाची गच्चंती होते। त्यामुळे गरजेइतकं सात्विक अन्न माणसानं खाल्लंच पाहिजे। पण अन्न सात्विक आहे म्हणून उगीचच खात बसणे चुकीचं आहे बरं का। समजा तुम्हाला आंब्याचा रस आवडतो, मलाही आवडतो, एकतर त्याची चव मस्त असते आणि त्यातनं जीवनसत्वही भरपूर मिळतात। पण आपण जर रोज रोज तुंबून आमरस खायला लागलो तर चालेल का? अहो डाळ लागेल आणि अजून काय काय भानगडी मागे लागतील सांगता येत नाही। त्यामुळं उगीचच खादाड खाऊ आणि बकासुराचा भाऊ असं करू नये। जेवढ्याच तेवढा हा नियम पाळावा। अति तेथे माती हे सुद्धा लक्षात ठेवावं। आता जसं माणसाचं तसंच पिकाचं, पिकाला सुद्धा जगायला अन्न लागतं। उदाहरणार्थ नत्र, स्फुरद, पालाश, गंधक यासारख्या। पिकाला ही अन्नद्रव्य मिळाली की पीकही टुणटुणीत होतं। म्हणूनच आपण पिकाला वेळच्या वेळी खतं देत असतो। त्यातही अन्नद्रव्यांच्या अभावामुळे पीक जर अशक्त दिसू लागलं तर अशा वेळी पिकाला आपण विद्राव्य खतं देतो। त्याचा पिकाला लगेच फायदा होतो। आता ही विद्राव्य खतं म्हणजे कसली खतं? पाण्यात पूर्णपणे विरघळणाऱ्या खतांना विद्राव्य खतं असं म्हणतात। ती पाण्यातून दिल्यामुळे पिकाला त्यांच्यातील अन्नद्रव्य शोषून घेणं सोपं होतं। विद्राव्य खतं ही रासायनिक खतच असतात, त्यामुळे ती मोजक्या स्वरूपात द्यावी लागतात। जर गरज नसताना विद्राव्य खतांच्या फवारण्या केल्या तर त्याचा फायदा होण्याऐवजी तोटा होऊ शकतो। कारण पिकाच्या गरजेपेक्षा जास्त रासायनिक खतं पिकाला घातली तर पिकातलं अन्नद्रव्याचं संतुलन गडबडतं आणि पिकाची तब्येत बिघडते। नत्र जास्त झालं तर नुसतीच पाने व देठ वाढतात आणि पिकाला फुले व शेंगा अतिशय कमी लागतात। त्याचप्रमाणे जर आपण स्फुरद व पालाश जास्त दिलं तर जमिनीतील झिंक, लोहाबरोबरच इतर आवश्यक अन्नद्रव्य पिकाला शोषून घेता येत नाहीत। विद्राव्य खतं ही पिकाला द्यायची हे कशावरून ठरतं? हे ठरतं जमिनीत उपलब्ध असलेल्या अन्नद्रव्याच्या प्रमाणावरून। आणि ते प्रमाण आपल्याला कसं समजतं? अर्थात माती परीक्षण करून। आणि मित्रांनो, माती परीक्षण कसं करायचं या विषयावर पाणी फाउंडेशनने एक स्वतंत्र फिल्म बनवलेली आहे। ही फिल्म अवश्य पहा। मित्रांनो, जर तुम्ही पूर्व मशागती वेळी भरपूर शेणखत घातलं असेल, पेरणीच्या वेळी योग्य बेसल डोसही दिला असेल आणि तुमचं पीक मस्त उगवून चांगल्या स्थितीत असेल तर मात्र विद्राव्य खतं देण्याची गरजच पडत नाही। पण समजा आपण माती परीक्षण केलं आहे, शेणखत आणि बेसल डोसही व्यवस्थित दिला आहे, पण कधीकधी अतिवृष्टी होऊन शेणखत किंवा पेरणीच्या वेळी दिलेल्या बेसल डोसमधील खतं ही पाण्याबरोबर वाहून जातात आणि भविष्यात पिकाला अन्नद्रव्य कमी पडतात। आता पिकाला ही अन्नद्रव्य कमी पडल्याची काही लक्षणं आहेत काय? अगदी सोपी लक्षणं आहेत। एक म्हणजे पेरणीनंतर 15 दिवसांनी जर पिकाची वाढ चांगली झालेली नसेल, पीक कोमेजलेलं किंवा सुकलेलं दिसत असेल तर काहीतरी बिघडलंय हे नक्की। दुसरं म्हणजे पेरणीनंतर 45 ते 50 दिवसांनी सोयाबीनचं पीक फुलोऱ्यात येतं। पण जर तुमच्या सोयाबीनला इतक्या दिवसात फांद्या खूपच कमी फुटलेल्या आहेत, फुलं खूपच कमी लागलेली आहेत किंवा लागलेलीच नाहीत तर काहीतरी गडबड आहे असं समजावं। कधी कधी काय होतं, सोयाबीनची नुसतीच वेलासारखी वाढ होते। का बरं? कारण खरीपामध्ये हवामान ढगाळ असतं। सोयाबीन हे असं पीक आहे जे ढगाळ वातावरणात हवेतून खूप जास्त प्रमाणात नत्र शोषून घेतं आणि नत्रामुळे ते
वेलासारखं वाढतं आणि त्याला फांद्या फुलं खूपच कमी लागतात. आता शेंगाच लागल्या नाहीत तर त्या सोयाबीनचा उपयोग काय? मग ते पीक अक्षरशः हिरवळीच्या खतासारखं जमिनीत गाडून टाकावं लागतं. अशा परिस्थितीत जर स्फुरद व पालाश असलेल्या विद्राव्य खतांची फवारणी घेतली तर पिकाची कायिक वाढ थांबते. म्हणजे झाड नुसतंच वेलीसारखं वाढायचं थांबतं आणि मुळांची वाढ चांगली होते. शिवाय पालाशमुळे फुलं निघायला सुरुवात होते. तसंच नायट्रोजनचा आपटेक थांबतो. म्हणजेच पीक नत्र शोषून घेणं थांबवतं आणि आपोआपच फुले फांद्या जास्त लागतात व शेंगा चांगल्या भरल्या जातात. आता हे सगळं आपल्याला कसं कळेल? त्यासाठी तुम्हाला तुमच्या पिकाचं सतत निरीक्षण करावं लागेल. कारण हे निरीक्षण केल्यावरच आपल्याला विद्राव्य खते फवारायची की नाही हे ठरवता येईल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हे निरीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्या निरीक्षणाची नोंद करणं अजून जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपण आपली नोंदवही तयार केलेलीच आहे. आणि जर केलेली नसेल तर तुम्ही व्हिडिओ नंबर 5 हा पाहिलाच पाहिजे. नोंदवहीचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला त्यातूनच कळेल. तर पॉइंटाचा मुद्दा असा आहे की पिकाचं निरीक्षण करून त्याच्या नोंदी नोंदवहीमध्ये आपण केल्याच पाहिजेत. या नोंदीबद्दल तुम्ही तुमच्या भागातील शेतकऱ्यांशी चर्चा करा. त्यांचं पीक कसं आलं आहे, त्याच्या तुलनेत तुमचं पीक कसं आहे हे तुम्हाला त्यावरून कळेल. आपल्याला कुठं काय कमी किंवा जास्त होतंय हे लक्षात येईल. या निरीक्षणावरून चर्चामधून तुम्हाला आपल्या शेतात विद्राव्य खतांची फवारणी करणं गरजेचं आहे की नाही हे कळेल. त्या दृष्टिकोनातून सोयाबीन पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना तुमची स्थानिक परिस्थिती व पिकाची पाहणी करूनच विद्राव्य खतांच्या फवारणीचा निर्णय घ्यावा. म्हणजे आपल्याला कोणती अन्नद्रव्ये किती प्रमाणात लागणार आहेत हे माहिती करूनच विद्राव्य खतं पिकाला द्यावीत. सोयाबीन पिकाच्या चांगल्या वाढीसाठी व शेंगा भरण्यासाठी विद्राव्य खतांची फवारणी केल्यास त्याचे खूप चांगले फायदे समोर आले आहेत. आता ही विद्राव्य खतं पिकाला कधी आणि कशी द्यायची? मित्र आणि मैत्रिणींनो, त्यांचं एक वेळापत्रक आहे. चला बघूया. पेरणीनंतर साधारण 15 ते 20 दिवसांनी सोयाबीन पिकाची पाने पिवळी पडलेली दिसली, वाढ कमी झालेली दिसली व संपूर्ण पीक कोमेजलेलं दिसलं तर वेळापत्रकामध्ये सांगितल्याप्रमाणे 19-19-19 या विद्राव्य खताची 2.5 ते 3 ग्रॅम व सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2 या विद्राव्य खताची 2.5 ते 3 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पहिल्या फवारणीनंतर साधारण 15 दिवसांनी वरील लक्षणे पुन्हा दिसल्यास सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2 हे विद्राव्य खत 2.5 ते 3 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फुलोरा अवस्थेत सोयाबीन पिकाची वाढ ही वेलासारखी झाली असेल, तसेच फांद्या व फुले कमी लागली असतील तर मात्र 05234 या विद्राव्य खताची 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. समजा याच काळात जर पावसात खंड पडला तर पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच 13045 या विद्राव्य खताची 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शेंगा भरण्याच्या अवस्थेत जर शेंगा नीट भरल्या जात नसतील तर त्या शेंगा भरण्यासाठी 05234 या विद्राव्य खताची 10 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या तक्त्यातील माहिती तुम्हाला समजली का? जर नसेल समजली तर टेन्शन घेऊ नका. हा व्हिडिओ पॉज करा आणि या तक्त्याचा एक स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या सवडीने निवांत बघा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आम्ही तुम्हाला खताचे जे प्रमाण दिलं आहे ते प्रति लिटर पाण्यासाठी दिलं आहे. त्या हिशोबाने तुम्हाला सुरुवातीला एका एकरासाठी 15 लिटरचे साधारण 6 ते 8 पंप घ्यावे लागतील. त्या प्रमाणात तुम्हाला विद्राव्य खते विकत घ्यावी लागतील आणि पीक जसजसं वाढत जाईल तसतसं पुढच्या फवारण्यासाठी पंपांची संख्यासुद्धा वाढेल. म्हणजे साधारण 10 ते 12 पंप घ्यावे लागतील. तरीही विद्राव्य खतांची फवारणी ही आपल्या पिकाची परिस्थिती विचारात घेऊनच करावी. आणि हो, एक महत्त्वाची सूचना, विद्राव्य खतं ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा फवारावी. दिवसभर कडक उन्हात फवारणी टाळावी. कारण फवारणी केलेली खते
ही पिकं पानावरील छिद्रातून म्हणजेच पर्णरंध्रातून शोषून घेतात. कडक उन्हात ही पर्णरंध्रे बंद असतात. त्यामुळे पिकांना ही आपली विद्राव्य खतं शोषून घेता येतच नाहीत. पॉइंटचा मुद्दा असा आहे की आपण फवारणी ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा करावी, त्याचा पिकांना फायदा होतो. अजून एक महत्त्वाची सूचना, विद्राव्य खतांची फवारणी करताना पिकांना आंघोळ घालू नका. खतांचे थेंब पानावर थांबले पाहिजेत, तरच पानांना ते शोषून घेता येतात. त्याचे ओघळ वाहिले तर ते मातीत जातात आणि त्यामुळे अति तेथे माती हे सांगितलेलं विसरायचं नाही. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, विद्राव्य खतांच्या फवारण्या या तुम्ही घेतल्याच पाहिजेत असं काही नाही. तुमच्या स्थानिक परिस्थितीनुसार व पिकाची पाहणी करूनच मी आधी सांगितल्याप्रमाणे फवारण्या घ्यायच्या की नाही याचा निर्णय घ्या. उगीचच शेजाऱ्याने फवारणी केली म्हणून आपण का मागं राहायचं असला काही विचार करून फवारण्या करू नका. इथं दुसरा करतो म्हणून आपण केलं असं करायचं नाही. जे करणं आपल्याला गरजेचं आहे तेच करावं. आणि आता शेवटची महत्त्वाची गोष्ट, विद्राव्य खताची मात्रा पिकाला जेवढी गरज आहे तेवढीच द्या. आमरसाचं उदाहरण लक्षात आहे ना, ते विसरायचं नाही. मग बघा तुमचं पीक कसं मस्त जोमाने वर येईल. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो त्याची उजळणी करूया. विद्राव्य खते म्हणजे काय याच्याबद्दल आपण माहिती घेतली. पिकाला विद्राव्य खतांची गरज ही नक्की कधी भासते याबद्दलही आपण सविस्तर माहिती घेतली. पीक कमजोर असलेल्याची लक्षणं कोणती, त्यासाठी कोणती विद्राव्य खते फवारावीत हे पाहिलं. आणि शेवटी पिकाच्या कोणत्या अवस्थेत विद्राव्य खते फवारावीत आणि ती कोणती फवारावीत, त्याचं प्रमाण किती असावं याबद्दलही आपण सविस्तर माहिती घेतली. तर मंडळी, आता पिकाचं काय होईल, त्याला अन्नद्रव्य कमी पडतील की काय याची काळजी सोडून द्या आणि आपल्या शेतकरी बंधू भगिनींना सांगा, टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका.